नमस्कार, ग्लोबल न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत। ब्रेकिंग न्यूज यावेळेस येत आहे। आमदार गिरीश महाजन यांच्या सुकन्याचा विवाह थाटात, राज्यातील अनेक दिग्गजांची उपस्थिती। शालारताडीचा प्रश्न तात्काळ निकाली काढा, आमदार किशोर दराडे यांच्याकडे शालारताडी वंचित शिक्षकांची मागणी। सेना नेते संभाजी पाटील, शैलेश राणे सर यांच्यासह आदी शिक्षकांनी घेतली आमदार किशोर दराडे यांची भेट। शासन प्रशासन स्तरावर मागण्यांबाबत तोडगा न निघाल्यामुळे शिक्षकांचा 10वी 12वी पेपर तपासणीवरील बहिष्कार कायम। बघूया सविस्तर रिपोर्ट। गेल्या 8 महिन्यापासून शिक्षकांना पगार नाही, शालारताडीचा प्रश्न मिटलेला नाही। यासह शासन प्रशासन स्तरावर अनेक शिक्षकांच्या मागण्या वर्षानुवर्ष प्रलंबित असल्यामुळे शिक्षकांनी 10वी 12वी पेपर तपासणीवर बहिष्कार टाकलेला आहे। पेपर तपासणीवर बहिष्कार टाकणाऱ्या शिक्षकांना HSC बोर्ड यांच्याकडून नोटिसा देखील देण्यात आल्या। यासह आदी सर्व विषयांवर काल रोजी आमदार किशोर दराडे यांच्यासोबत संघटनेचे पदाधिकारी व शिक्षकांनी चर्चा केली। यावेळी आमदार किशोर दराडे यांनी शालारताडीचा प्रश्न 25 मार्चपर्यंत निकाली निघेल असे यावेळी बोलताना म्हटले। गेल्या 8 महिन्यापासून शिक्षकांना वेतन नसल्यामुळे वेठबिगारीचे जीवन जगण्याची वेळ या शिक्षकांवर आलेली आहे। त्यामुळे हा प्रश्नाचा गुंता लवकरात लवकर सुटावा अशी विनंती संघटनेच्या पदाधिकारी यांनी आमदार किशोर दराडे यांच्याकडे केलेली आहे।